हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। तर मैत्रिणींनो, उद्या दसरा येतोय आणि आज आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत आंब्याचे पानाचं आणि झेंडूच्या फुलांचं असं छानसं तोरण। अगदी 2 मिनिटाच्या आत होतं हे। आणि तुम्ही याला तोरण म्हणूनही करू शकता किंवा असं बॅकड्रॉपला जी आपण डेकोरेशन करतो पूजेच्या वेळेस तेही करू शकता। चला व्हिडिओला सुरुवात करूयात। तर इथं मी आंब्याची काही पानं घेतले, तर ह्याचेही आपल्याला डेट काढून घ्यायचे। आणि मैत्रिणींनो, आपला आधीचाही जो व्हिडिओ आहे ह्याच तोरणाचा, तर तो इतका छान तुम्ही त्याला प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद। आणि तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि जरूर पहा। आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा। आता ही पानं आपल्याला अशी अर्धी फोल्ड करून अशी दुमडून घ्यायची आहेत। 4 पानं घेतलीत आपण आणि 4ही असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करून घ्यायची। आणि मध्ये आपल्याला काय करायचं, एक स्टेपलरनी पिन मारून घ्यायची आहे, म्हणजे छान असा हा एक पॅच तयार होतो। तर इथं 4ही पानं आपण अशी व्यवस्थित फोल्ड करून घेतली आहेत आणि मध्ये आपण त्याला एक स्टेपलरची पिन मारणार आहोत। आणि कसं आहे मैत्रिणींनो, ह्या अशा छान पटकन होणाऱ्या गोष्टी असतील ना, तर सणाच्या वेळेस आपल्याला खूप बाकीची कामं असतात, तर त्यामुळं खूप जास्त प्रत्येक एक गोष्टीला वेळ न घालवता फटाफट अशा काही ट्रिक वापरून आपण आपली सगळी कामं आवरू शकतो। आता एक झेंडूचं फूल घ्यायचं आणि जिथं आपण पिन लावली होती तिथनं याला ओवून घ्यायचं, म्हणजे इथं पॅक करून घ्यायचं। असं आपल्याला हा पॅच बनवायचा आहे। आता पहिल्या व्हिडिओत आपण पाहिलंच की झेंडूची फुलं किंवा आंब्याची पानांचं दसऱ्यामध्ये खूप महत्त्व असतं, म्हणून आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये दसऱ्याच्या वेळेस प्रत्येक घरोघरी झेंडूची फुलं आणि हे आंब्याचे डहाळी आणलीच जातात। आणि मग त्यातनं अशा आपण छान छान गोष्टी केल्यात तर घरालाही छान लूक येतो, मनही प्रसन्न होतं। तर आता इथं माझं हे पॅच बनवून झालं आहे। तर असेच आपल्याला जेवढं आपल्या दाराची साईज असेल, जेवढं आपल्याला तोरण बनवायचे तेवढे हे असे पॅचेस बनवून घ्यायचे। आणि काही नाही, वरती जे फोल्ड केलं आहे तर तिथनं आपल्याला साधा आपला हार बनवतो तो दोरा घालायचा आणि इथं आपलं छानसं असं तोरण तयार होतं। तुमची जशी दाराची साईज असेल तर तसं तुम्ही याचे पॅचेस वाढवू शकता, कमी करू शकता। तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप